मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत टाईल कटिंग मशीन किंवा कॉन्क्रीट कटिंग मशीन म्हणतो आपण. हे पहिलं आहे ऑर्बिट कंपनीचं. याच्यामध्ये वॅटेज चांगला आहे, RPM चांगला आहे. दुसरं आहे ते डायगर कंपनीचं. त्यानंतर आहे हे KPT कंपनीचं. असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे स्टारफ्लेक्सचं आहे, हे प्लॅनेट पॉवरचं आहे, हे स्टारफ्लेक्स आहे, हे प्लॅनेट पॉवर आहे, हे फॅड कंपनीचं आहे, हे KPTचं आहे, हे डॉंगचिंग कंपनीचं आहे, हे आयडेल कंपनीचं आहे, हे फॅड कंपनीचं आहे, हे अल्ट्राटच आहे, बुलेट कंपनीचं पण आपल्याकडे आहे आणि स्टारकुट. एवढी सर्व व्हरायटी सुशितोमध्ये अवेलेबल आहे. बघा, सर्व प्रकारच्या कंपन्या, सर्व प्रकारचे त्याच्या क्वालिटी, सर्व प्रकारचे आपले कस्टमर रेट्स चेक करा. सर्व काही ओके विथ वॉरंटी सुशितोमध्ये.